तुम्हाला सुद्धा रंगोली मॅट फ्रीमध्ये शिकायचं असेल तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण रंगोली मॅट फ्रीमध्ये शिकवत आहोत आणि तेही यूट्यूबवरती. रंगोली मॅट आपण फ्रीमध्ये शिकवणार आहे याची पोस्ट मी इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती टाकलीच होती. तर खूप सारे जणींनी मला खूप छान असा प्रतिसाद दिला. काहींनी मला प्रत्येक वेळेस लिंक पण विचारली आणि लिंक मी तिथे कमेंटमध्ये दिलेली सुद्धा आहे. तर जी कमेंट पिन केलेली आहे तिथे तुम्ही चेक करा. यूट्यूबची लिंक तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती किंवा यूट्यूबवरती बघत असाल तर दोन्हीकडे तुम्ही मला फॉलो आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळतील. तर आपण वूलन रंगोली मॅट आपण फ्रीमध्ये शिकवतो आहे. तर याच्या आधीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. बेसिकपासून आपण सर्व गोष्टी शिकवल्या आहेत. बऱ्याच जणींच्या काही क्वेरी होत्या की तुम्ही हे काय काय शिकवणार आहे, मटेरियल कुठून घ्यायचं असतं आणि कोणत्या मटेरियलला काय म्हणायचं हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्यातून अजून काही हवं असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेन. आता हे जे आपण काम करतो ते रेक्झिनवरती करतो आहे. हा जो बेस आहे त्याला रेक्झिन असं म्हणतात. याचे 3 प्रकारचे बेस असतात. एक नॉनवेन असतं, त्यानंतर कॅनव्हास असतो आणि त्यानंतर रेक्झिन असतं. हाय क्वालिटीचं जे आहे तर ते रेक्झिन आहे आणि हे पूर्णतः वॉशेबल आहे, रिंकल फ्री आहे, म्हणजे तुम्ही कसंही याला ठेवलं तरी ते अजिबात खराब होत नाही. त्यानंतर जर मीडियम क्वालिटीचं तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्ही कॅनव्हास आणि त्यानंतर मग नॉनवेन यूज करू शकता. तर हे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही हे करू शकता. त्याप्रमाणे ह्याचा रेटसुद्धा असतात. तर आता हे रेक्झिनवरती मी वूलन लावून घेते. वूलनसुद्धा एकदम छान अशी फ्लफी वूलन आहे, अजिबात अशी ती रफ नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही वूलन परचेस करतानासुद्धा एकदम छान अशी मऊसूत असली वूलन घ्या आणि ज्याला अशी शाईन असते ती वूलन घ्यायची शक्यतो. कारण काय असतं, जेवढी अशी छान अशी दाटसर अशी वूलन जी असते ना तर ती अशी भरीव दिसते. तुमचं जे काम करतं ते भरीव दिसतं. आणि काही अशा कंपन्या आहेत लो क्वालिटीच्या आणि त्यांची वूलन अशी पातळ असते, म्हणजे सिंगल एखादी दोरी असते ना तर त्याप्रमाणे असतं आणि त्याला थोडीशी फर असते. मग ती काय होतं, आपल्याला खूप ती फर अशी दाट लावावी लागते. म्हणजे इथे एका वूलनची आपण समजा या पाकळीमध्ये समजा 3 ते 4 लाईन होत असेल तर त्या वूलनच्या तुम्हाला 10 ते 12 लाईन्स अशा लावाव्या लागतात. तेव्हा ती कुठंतरी डिझाईन अशी भरून दिसते. त्याच्यामुळे शक्यतो जेवढी अशी छान वूलन तुम्हाला अशी मऊसूत अशी फ्लफी वूलन जेव्हा मिळेल ना तेव्हाच तुम्ही ती परचेस करा. आपल्याकडे सुद्धा याचं सर्व मटेरियल मिळतं आणि आता फेस्टिवलमुळे आपण ऑफरसुद्धा याच्यात काढलेले आहेत. याच्यावरती जे काही आपण 3 प्रकारचे किटसुद्धा बनवलेले आहेत आणि तर त्याच्यावरती तुम्हाला नॉनवेन किंवा कॅनव्हास अशा गोष्टी काही फ्रीसुद्धा मिळणार आहेत आणि काही डिझाईनसुद्धा तुम्हाला एक्स्ट्राचे मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कुठलं यूज करायचं, कुठल्या कलरला काय वापरायचं हे जर माहीत पाहिजे असेल तर मला तशी कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कलरचा चार्टसुद्धा मी तुम्हाला शो करणार आहे आणि ते कलर समजूनसुद्धा सांगणार आहे. तर आता इथे मी मँगो कलरचा एक लेअर लावलेला आहे, त्यानंतर असा डार्क रेड लावला आहे आणि मध्ये व्हाईट. इथं जर तुम्ही कलर कॉम्बिनेशन चुकला तर तुमची ही डिझाईन पूर्णतः वेगळी दिसेल आणि थोडीशी अशी तेवढीशीच छानसुद्धा वाटणार नाही. जर तुम्ही निळा, हिरवा वगैरे असलं काही वापरलं, मध्येच राणी कलर वापरला तर ते चांगलं दिसणार नाही. त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला असं छान डोळ्याला छान वाटेल अशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता तुम्ही इथे बघताय मी वूलन कशी लावते, कारण प्रत्येक ह्याला ना आपल्याला भरून अशी वूलन लावायची आहे आणि ती मध्ये मध्ये तुम्ही कट केली किंवा वूलनचे तुकडे जरी असतील तरीसुद्धा चालू शकेल. असं नाही की पूर्ण अखंडच वूलन तुम्हाला हवी आहे, आपण तुकड्यांचं सुद्धा करू शकतो. आणि जेवढी ही डिझाईनचं आपण माप घेतलेलं आहे तिथली जागा प्रत्येक आपल्याला कवर करायची आहे. एकमेकांवरती ही वूलन येऊ द्यायची नाही, म्हणजे एका डिझाईनवरती दुसरी डिझाईन अजिबात येऊ द्यायची नाही आहे, नाहीतर ते एकदम खराब दिसतं. एकदम कट्टुकट आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे अगदी थोडी जरी जागा असेल, डॉटची जरी जागा असेल तरी आपल्याला तिथं वूलन फिल करायचे आहेत, तेव्हाच ती डिझाईन तुमची परफेक्ट दिसते. आता इथे फ्लॉवर हे तयार झालेलं आहे. आता ह्याला मी छोटी छोटी पाणी इथे बनवून घेते आहे. पाणीसुद्धा व्यवस्थित अशी फिल करायची आहेत. आता इथे तुम्हाला डार्क ग्रीन कलर मिळतो, फेंट असं पोपटी असा कलर मिळतो किंवा मेहंदी कलरसुद्धा अवेलेबल असतो. जर तुम्हाला शेडिंग करायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे 2 ते 3 कलर यूज करू शकता. आता बाजूचं जे येलो फ्लॉवर आहे तर तिथे मी पोपटी कलर यूज केला आहे, कारण येलोला तो कलर मला छान असा सूट झाला म्हणून मी तो यूज केला. जिथे तुम्हाला डार्क वापरायचं आहे, कुठे फेंट वापरायचा आहे, तसं तुमच्या पद्धतीने वापरू शकता. रंगोली मॅटबद्दल जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला या रंगोली मॅटचं वूलनचं हे सर्व मटेरियल हवं असेल तर आपण याचं किटसुद्धा प्रोव्हाइड करतो. वेगवेगळ्या प्रकारचं किट आहे. जर तुम्ही बिगिनर असाल, तुम्हाला जर जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नसेल तरीसुद्धा तुम्हाला असं छानसं असं किट मिळणार आहे. त्यासाठी मला नक्की कॉन्टॅक्ट करा.